सCreation तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। तर आजचा विषयच असा आहे की शांत झोप लागण्यासाठीचे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे। खूप जणांना असा प्रश्न असतो की म्हणजे दिवसभर काम केलं, शारीरिक कष्ट केले किंवा अगदी शारीरिक कष्ट जरी नाही केले, ऑफिसमध्ये बसून जरी काम केलं, तरी देखील आपल्याला झोप येत नाही। खूपदा असं होतं की रात्री आपण फक्त कूस बदलतो, परंतु आपल्याला झोप येत नाही। तर झोप झाली नाही की चिडचिड होते आणि मग कुठल्याच कामात लक्ष लागत नाही। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्या दिवशीचा दिवस सुद्धा आपला खराब जातो आणि मग आपण एकतर दुपारी झोपतो। दुपारी झोपल्यामुळे सेम तसाच प्रॉब्लेम सेम त्याच रात्री आपल्याला होतो की झोप येत नाही। तर मग रात्री शांत झोप येण्यासाठी काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे। तर ते तुम्ही करून बघा। अगदी घरच्या घरी आणि साधे उपाय आहेत जे कुणीही करू शकतं। ते जर उपाय केले तर तुम्हाला नक्कीच शांत झोप लागेल। तर चला आपण बघूया। तर सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे शांत झोपेसाठी आपण योगा आणि मेडिटेशन करायला हवं। तुम्ही म्हणाल झोपेचा आणि मेडिटेशनचा काय संबंध? परंतु आपलं मन एकाग्र असलं म्हणजे योगा आणि मेडिटेशननी मन एकाग्र होतं, मन शांत होतं आणि जेव्हा मन शांत असतं, डोक्यामध्ये कुठलेच विचार नसतात किंवा डोकं शांत असलं, कुठलेच आपण जर शून्यात हरवून गेलो ना, की आपल्याला आपोआप झोप लागते। असं पण एक आहे। त्यामुळे मन शांत राहणं खूप गरजेचं आहे आणि मन शांत राहण्यासाठी आपल्याला योगा आणि मेडिटेशन गरजेचं आहे। योगा आणि मेडिटेशन जर आपण केलं तर नक्कीच आपल्याला शांत झोपेसाठी याचा उपयोग होऊ शकतो। त्यानंतर आहे नंबर 2 ते म्हणजे दिवसा झोपणं टाळणे। तर काय होतं बऱ्याचदा पुरुषांचं कमी आहे मला वाटतं, पण महिलांचं जास्त होतं की ज्या विशेषतः ज्या घरी असतात, गृहिणी असतात माझ्यासारख्या, तर त्यांचं जास्त होऊ शकतं। कारण काय होतं की सगळं काम आवरलं ना की असं वाटतं आता काय करणार, मुलं झोपली दुपारी किंवा मुलं शाळेत असली, घर एकदम शांत असलं की आपल्याला वाटतं की थोडंसं पडावं, थोडंसं आराम करावा। मात्र ते पडणं इज ओके, म्हणजे अगदी 15-20 मिनिटं, अर्ध्या तासासाठी तुम्ही पडू शकता। परंतु अगदी 2-2, अडीच-अडीच तास झोपणं म्हणजे आपली अख्खी झोपच झालेली आहे आणि रात्री मग काय आपल्याला 12-1 वाजेशिवाय झोप लागत नाही। झोप लागत नाही, पडल्या-पडल्या पण झोप लागत नाही। मग त्यामुळे काय होतं की सकाळी उठायला उशीर होतो। सकाळी उठायला उशीर झाला की सगळा दिवस खराब जातो। म्हणजे हे येऊन पोहोचलं पुन्हा एकदा रात्रीच्या झोपेवर। त्यामुळे दुपारची झोप जितकं होईल तितकी शक्यतो टाळायची। आपले छंद जोपासू शकतो आपण दुपारी। मुलं जर घरी असतील, मुलं जर झोपली असतील तरी इज ओके, बट मुलं जर जागी असतील तर त्यांच्यासाठी आपण नवीन-नवीन त्यांच्यासोबत काहीतरी गेम खेळून म्हणा किंवा काहीतरी त्यांना एंगेज ठेवून म्हणा, असं करून आपण दुपार घालवू शकतो। परंतु दुपारची झोप टाळणं खूप महत्त्वाचं आहे जर आपल्याला रात्री झोप पाहिजे असेल तर। त्यानंतर आहे नंबर 3। आता साहजिकच आहे, जेव्हा आपल्याला रात्री शांत झोप येत नाही तेव्हा आपण सतत घड्याळाकडे बघत असतो। एकटक आपण घड्याळाकडे बघतोय, आता किती वाजले, 10 मिनिटं झाले, 15 मिनिटं झाले, 1 तास झाला, मला झोपच नाही आली। अशामुळे पण आपल्याला झोप येत नाही। सारखं घड्याळाकडे बघणं पण टाळायचंय। झोप येण्यासाठी शांतपणे मनात कुठलेही विचार आणायचे नाहीयेत आणि फक्त डोळे लावून पडायचंय। आपोआप तुम्हाला झोप येईल। हा एक उपाय सुद्धा तुम्ही करून बघा। त्यानंतर आहे नंबर 4, जे आपण लहान मुलांना अप्लाय करतो की नाही, तेच म्हणजे काय, तर आपण लहान मुलांना झोप येण्यासाठी अंगाई, पूर्वी आपली आई वगैरे आपल्याला झोपवण्यासाठी अंगाई म्हणायची। आता आपण फारसं म्हणत नाही, खूप क्वचित एखाद्या राईम्स वगैरे आपण मुलांना म्हणून दाखवतो। परंतु बघा तुम्ही, अंगाई वगैरे खूप सौम्य संगीत आहे, म्हणजे खूप शांत वाटतं। जेव्हा ते गाणं आपण ऐकतो ना, तर त्या गाण्याच्या ह्याच्या प्रवाहामध्ये आपण वाहत जातो आणि त्याचबरोबर मग आपले डोळे आपोआप मिटायला सुरुवात होते आणि आपल्याला झोप यायला मदत होते। तर जर तुम्हाला हा प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही लहान मुलांची अंगाई म्हणा किंवा नाहीच काही तर एकदम सौम्य संगीत, जे अगदी शांत करणारं संगीत आहे, मनाला एकदम शांत करणारं, तसे गाणे लावून सुद्धा तुम्ही झोपण्याचा प्रयत्न करू शकता। त्यानंतर आहे नंबर 5। ही ट्रिक मी स्वतः अप्लाय करते माझ्यावर बऱ्याचदा, की आठवड्यातून दोनदा तरी मी केसांना तेल लावते। पण तेल लावताना मी पूर्वी काय करायचे की केस धुण्याच्या 1-2 तास आधी तेल लावायचे आणि मग केस धुवायचे। पण मी आता काही महिन्यांपासून असं सुरू केलंय की रात्री तेल लावते। रात्री छान तेलाने केसांची मसाज केली, अगदी स्काल्पपर्यंत आपण छान तेल मुरलं ना आणि छान मसाज केली स्वतःच्या हाताने असेल, जर घरात कुणी असेल तर त्यांच्याकडून तुम्ही करून घेतली तरी चालेल। परंतु जर छान मसाज झाली ना तर झोपही खूप छान येते, कारण आपलं डोकं अगदी मस्त छान हलकं फुलकं होतं आणि आपल्याला झोप यायला मदत होते। तर अगदी रात्री झोपताना तुम्ही तेलाची मसाज सुद्धा करू शकता। हाही खूप उत्तम उपाय आहे। त्यानंतर आहे नंबर 6, ते म्हणजे पुस्तकं वाचणे। खूपदा आपल्याला सांगितलं जातं की रात्री झोपताना, रात्री झोप यायची असेल तर पुस्तकं वाचा,
काय होतं ना, बऱ्याचदा पुस्तकं ऐकण्यापेक्षा पुस्तकं वाचताना लवकर झोप लागते. कारण का होतं 2-3 पानं वाचली ना, की लगेच आपल्याला झोप यायला सुरुवात होते. कारण आपलं सगळं कॉन्सन्ट्रेशन, आपल्या छोट्या-छोट्या डोळ्यांचं सगळं कॉन्सन्ट्रेशन त्या पुस्तकावर असतं किंवा त्या अक्षरांवर असतं. त्यामुळे काय होतं, की लवकर आपल्याला डोळे आपले बंद होतात. आपल्याला शांत झोपावंसं वाटतं. त्यामुळे 2-3 पानं वाचली, की चौथ्या पानाला आपोआप आपल्याला झोप लागणार हे निश्चित असतं. अगदी आपलं आवडीचं पुस्तक असलं तरीही. त्यामुळे पुस्तकं वाचणं अगदी रात्री झोपण्याच्या वेळेस जर आपल्याला झोप येत नसेल, तर हाही उपाय खूप उपयुक्त ठरेल. तुम्ही हे नक्की करून बघा. त्यानंतर आहे नंबर 7 ते म्हणजे आजीबाईच्या बटव्यातला. तो म्हणजे काय तर आपली आजी जेव्हा आपल्याला लहानपणी झोप नाही यायची, तर त्यावेळी एकतर गोष्ट तर सांगायचीच, परंतु आपल्याला हळद आणि जायफळ घालून दूध द्यायची. म्हणजे दुधामध्ये थोडीशी हळद घालायची, थोडंसं जायफळ घालायचं आणि दूध गरम करून प्यायचं. हा खूपच लास्टचा उपाय झाला म्हणजे अगदीच खरंच म्हणजे खूपच सगळे उपाय करून पण मला जर झोप येत नाहीये, तर तुम्ही हा उपाय करू शकता. कारण जायफळ हे रोज-रोज आपल्या शरीरासाठी चांगलं नाहीये. एखाद दिवशी इज ओके. मी समजू शकते. बट नेहमी-नेहमी आपण जायफळीचा उपाय नाही करू शकत. अगदी खूपच असं झालंय, की मी खूप आज थकली आणि मला खूप आरामाची गरज आहे, बट मला झोपच येत नाहीये. तर तुम्ही हळद, जायफळ आणि दूध असं घेऊ शकता. अदरवाईज तुम्ही हळदीचं दूध सुद्धा घेऊन झोपू शकता. हळदीचं दूध तर आपल्या शरीरासाठी चांगलंच आहे, हेल्दी आहे. त्यामुळे अगदी तसं घेतलं तरी हरकत नाही. त्यानंतर आहे नंबर 8 ते म्हणजे हलकं-फुलकं जेवण. बऱ्याचदा जेवणाचा परिणाम सुद्धा आपल्या झोपेवर होतो. खूपदा असं होतं, की खूप हेवी जेवण झालं ना, म्हणजे अगदी 2-2.5 तास झोपण्याचं जरी आपण जेवण केलं ते पचलंच नाही, तर आपल्याला झोप येत नाही. सारखं असं कसं तरी होत असतं आणि अगदी असं जड होतं. त्यामुळे पण आपल्याला झोप येत नाही. त्यामुळे पोटामध्ये रात्रीच्या वेळी नेहमी हलकं-फुलकं अन्न गेलं पाहिजे आणि झोपण्याच्या 3 तास आधी आपलं जेवण झालं पाहिजे. तर तोपर्यंत जे काही हलकं-फुलकं खाल्लेलं आहे ना, म्हणजे अगदी पोट रिकामं करून झोपायचं म्हटलं तरी चालेल, पण पोट रिकामं करूनच आपल्याला झोपायचंय. त्यामुळे काय होतं, की झोप लागायला पटकन मदत होते. तर या होत्या सगळ्या सोप्या-सोप्या टिप्स, ज्या की मी स्वतः पण फॉलो करते. मला असं वाटलं, की तुमच्याबरोबर शेअर करावेत. जर तुम्हाला हा त्रास असेल, तर तुम्ही या टिप्स फॉलो करून बघू शकता. आणि आय होप आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल, तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईबसुद्धा, आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.